ज्या घरामध्ये कोणतंही औषध दुसरं सापडत नाही त्या घरात नुसता हिरडा जरी असला तरी दुसऱ्या औषधांसाठी धावण्याची इकडे तिकडे गरज नाही. तुमच्याच घरात औषध आहे. कोणत्याही रोगावर जरी वापरता आलं युक्तीने वापरू शकतो. नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले. मी आत्ता ज्या झाडाखाली उभा आहे या झाडाखाली फार वेळ राहणं फार धोकेदायक आहे. कारण या झाडाखाली जर उभं राहिलं तर म्हणे 2 नंबरला जावं लागतं, इतका या झाडाचा प्रभाव आहे. या झाडाचं नाव आहे हरितकी, संस्कृतमध्ये म्हणतात, मराठीमध्ये हिरडा असं म्हणतात. सुरवारी हिरडा, बाळ हिरडा ही याचीच 2 रूपं, एक बालरूप आणि एक वृद्धरूप. वृद्धरूप म्हणजे मोठा झाल्यानंतर जो हिरडा असतो त्याला सुरवारी हिरडा म्हणतात आणि छोटं जे रूप असतं त्याला बाळ हिरडा म्हणतात, हरडी असं सुद्धा म्हणतात. काळ्या रंगाच्या बिया आज बाजारामध्ये विकत मिळतात त्या या हिरड्याच्याच असतात. हा हिरडा रंगारी हिरडा म्हणून सुद्धा ओळखला जातो. त्रिफळा चूर्णातलं एक महत्त्वाचा घटक आहे. साल वापरली जाते. हिरड्याची साल, बेहड्याची साल आणि आवळ्याची साल एकत्र केली की त्रिफळा चूर्ण होतं. वजनी प्रमाणामध्ये किंवा आकारमानानुसार घेतलं तरी चालतं. हिरडा ज्या घरामध्ये आहे त्या घरात काळजीचं कारणच नाही असं एक संस्कृत वचन आहे. तस्या माता हरितकी असं त्याचं वर्णन आहे. म्हणजे ज्या घरात बाळाचं रक्षण करणारं दुसरं कोणीच नाही तस्या माता, त्याची आई हिरडा होऊ शकते. एवढं या हिरड्याला महत्त्व आहे. हिरडा हा स्वभावतः वृक्ष आहे, कोरडेपणा निर्माण करतो, परंतु तो विरेचकसुद्धा आहे, मृदू विरेचक आहे. बाजारामध्ये गंधर्व हरितकी नावाचं एक चूर्ण विकत मिळतं. खूप फेमस चूर्ण आहे. जसं सीतोपलादी चूर्ण. काही औषधं आयुर्वेदातली सगळ्यांना माहिती आहेत, ज्याच्यामध्ये सीतोपलादी चूर्ण आहे, महासुदर्शन काढा आहे, महारासनादी काढा आहे, योगराज गुग्गुळ आहे, हिंगवाष्टक चूर्ण आहे, तसं लवणभास्कर चूर्ण आहे. तसं हे गंधर्व हरितकी चूर्ण कोठा साफ होण्यासाठी वापरलं जाणारं एक चूर्ण. गंधर्व ह्या शब्दांनी एरंडेल तेलाचं ज्ञान होतं. एरंडेल तेलामध्ये हिरडा जेव्हा तळला जातो, सुकलेला हिरडा, ओला हिरडा नाही, सुकलेला हिरडा जेव्हा तळला जातो तेव्हा हा थोडासा फुलतो, जशी तुरटी फुलते की नाही तसा, आणि तो पचायला आणखीन हलका होतो आणि मग त्याच्यातले गुणधर्म थोडेसे आपल्याला जसे हवे तसे कन्व्हर्ट करून घेता येतात. जेव्हा आपण हा हिरडा एरंडेल तेलामध्ये तळतो तेव्हा एरंडेल तेलाचे काही गुण या हिरड्यामध्ये घुसतात आणि हिरड्यातला वृक्षपणा, कोरडेपणा कमी करतात आणि एरंडेल तेलाचा स्निग्धपणा आणि हिरड्यातला विरेचक गुण हा एकत्र काम करतो आणि अप्रतिम काम होतं. यामध्ये थोडंसं सैंधव घालावं आणि हे मिश्रण वापरावं. गंधर्व हरितकी चूर्ण वृद्ध लोकांसाठी तर अतिशय चांगलं काम करतं. ज्यांना कॉन्स्टिपेशन म्हणजे मलावष्टंभाचा खूप त्रास असतो त्यांनी हे चूर्ण घ्यावं. किती घ्यायचं? वजनी प्रमाणामध्ये 5 ग्रॅम नाहीतर 1 चमचा पूर्ण भरून घ्यावं लागतं, तर त्याचा गुण दिसतो. नाहीतर तेवढंसं ते लागू पडत नाही काही जणांना. ह्याच्या गोळ्या पण मिळतात, परंतु ह्या गोळ्या करताना त्याचं चूर्ण खूप घनीभूत केलं जातं, आणखीनही काही त्याच्यात बाइंडिंग एजेस टाकले जातात, त्यामुळे तेवढं काम चांगलं होत नाही. आणि कसं आहे, हिरडा किंवा त्रिफळा किंवा आणखीन कोणतीही औषधं जेव्हा तुमच्या जिभेवर पडतात तेव्हा जिभेपासून त्यांचं काम, त्यांचं आचोषणाचं काम, शोषणाचं काम जे आहे हे सुरू होत असतं. त्यामुळे तोंडात टाकलेलं द्रव्य डायरेक्ट मेंदू किंवा तळपाय इथपर्यंत सुद्धा पोचतं. सबल्युंगल ॲक्शन फक्त सॉर्बिट्रेटलाच असते असं काही नाही आहे. साध्या त्रिफळा चूर्णाला, दंतमंजनाला देखील असते. त्यामुळे या सगळ्या औषधांचा युक्तीने वापर जर आपण करायचं ठरवलं तर दात घासण्यासाठी सुद्धा हिरड्याची पावडर आपण वापरली तरी मलावष्टंभ कमी होऊ शकतो, संडास साफ राहू शकतो, हिरड्या घट्ट होतात. हा जो भाग आहे, कंठ भाग जो आहे, हा सुद्धा खूप चांगला राहायला मदत होत असते. हिरडा केस काळे करण्यासाठी सुद्धा वापरला जातो. केवळ केस काळे नव्हे तर त्वचेच्या रोगांवर सुद्धा आपण हिरडा वापरू शकतो. पोटाच्या समस्या जसं कॉन्स्टिपेशन आहे, संडासला साफ होत नाही आहे, सारखा गॅस होत राहतो, अन्नपचन नीट नाही आहे, अन्न पुढे सरकत नाही आहे, पेरिस्टाल्सिस जेवढ्या तयार व्हायला पाहिजे तेवढ्या होत नाही आहेत आणि मग पोटाचा नगारा झालेला आहे, चरबी वाढलेली आहे, ह्या सगळ्या आजारांवर किंवा या सगळ्या अवस्थांमध्ये हिरडा आपण वैद्यांच्या सल्ल्याने जरूर वापरू शकतो. लहान मुलांमध्ये हिरडा हे खूप चांगलं औषध आहे. बाळ औषधांमध्ये जी झरवणीची औषधं होती, पूर्वीच्या काळी असा एक आजीबाईचा बटवा असायचा, त्याच्यामध्ये ती एक सांडशी असायची आणि सांडशीमध्ये अनेक औषधं असायची. त्याच्यामध्ये तुरटी, हिरडा, बेहडा, आवळकाठी, सबर किंवा मुरड शेंग किंवा जायफळ, वेखंड अशी औषधं असायची. ही सगळी औषधं उगाळून लावण्यासाठी, पोटात घेण्यासाठी, चाटण्यासाठी, अंजन करण्यासाठी युक्तीने वापरली जायची. त्याच्यामध्ये बाळ हरडी नावाचे छोटे छोटे, जशी ज्या आपण लेंडी पिंपळी असते त्या पद्धतीमध्ये छोट्या आकाराचे हे हिरडे असतात, कळ्यां स्वरूपामध्ये असतात.
हे हिरडे उगाळून जरी लहान मुलांना घातले तरी या लहान मुलांची प्रकृती चांगली राहते, त्यांना बाळसं यायला सुरुवात होते. ज्यांना किरकिर किरकिर करायची सवय असते, सारखी रडत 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 असतात, ह्यांना हिरडा उगाळून घातला तर त्यांचं काम चांगलं होतं. हिरडा चूर्ण रात्री पाण्यात भिजत घालावं आणि दुसऱ्या दिवशी हे डोळ्यात घालावं. हिरड्याची शाई या नावाने आमचे मित्र अरविंद जोशी यांनी एक औषध सांगितलेलं आहे. ते औषध देखील खूप चांगलं काम करतं. हे या हिरड्यापासूनच बनवलेलं असतं. हिरडा उगाळून त्याचं अंजन जरी केलं तरी चांगलं काम होतं. हिरड्याचं तेल तयार करून, त्याची वात तयार करून, त्याचं काजळ तयार करून ते डोळ्यात घातलं तरीसुद्धा ते चांगलं तयार होतं. तर डोळ्यात घालण्यासाठी सुद्धा या हिरड्याचं अंजन आपण करू शकतो. उगाळायचा आणि त्याचं जे गंध असेल हे बंद डोळ्याला लावलं तरी चालतं, पूर्ण बंद डोळ्याला लावलं तरीही चालतं, किंवा काजळासारखं घातलं तरीही चालू शकतं. ज्या घरामध्ये कोणतंही औषध दुसरं सापडत नाही त्या घरात नुसता हिरडा जरी असला तरी दुसऱ्या औषधांसाठी धावण्याची इकडे तिकडे गरज नाही. तुमच्याच घरात औषध आहे. कोणत्याही रोगावर जरी वापरता आलं, युक्तीने वापरू शकतो. यासाठी हिरडा हे सर्वोत्तम औषध मानलं गेलेलं आहे. धन्यवाद.